चॅनल कोकणच्या समृद्धीचं विलीना ठाकूर आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत। ओरोस नाबरवाडी येथे विद्युत खांबावर सेवा बजावत असताना अचानक विजेचा प्रवाह सुरू झाल्याने वायरमनचा जागीच मृत्यू झाला। अमोल भरत कळंगुटकर वय 23 राहणार कळंगुटकरवाडी असं मृताचे नाव आहे। घटनेनंतर 3 तासांनी घटनास्थळी हजर झालेल्या अधिकाऱ्यांना ग्रामस्थांच्या रोषाला सामोरे जावे लागले। भारतीय जनता पार्टीचे कणकवली देवगड वैभववाडीचे आमदार नितेश राणे आज 16 ऑक्टोबर पासून सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत। या दौऱ्यादरम्यान आमदार नितेश राणे ग्रामस्थ, शेतकरी, मच्छीमार, कार्यकर्ते, पदाधिकारी, कर्मचारी यांच्या गाठीभेटी घेणार आहेत। रविवारी दुपारपासून कणकवली व कुडाळ तालुक्यातील काही भागात सर्वत्र काळोख ढगांचा गडगडाट होत होता, तर काही ठिकाणी विजा देखील चमकत होत्या। त्यामुळे कोसळणाऱ्या पावसाने भातशेतीचे मोठे नुकसान झाले। काल सायंकाळी वैभववाडी तालुक्यात विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस पडला। या पावसामुळे नापणे जैतापकरवाडी येथील एका घरावर झाड पडल्यामुळे घराचे सुमारे 1 लाख रुपयांचे नुकसान झाले। मागील अनेक वर्ष मागणी होत असूनही प्रलंबित असलेली रेल्वे आरक्षण सेवा अखेर राजापूर शहरातील पोस्ट कार्यालयात सुरू करण्यात आली आहे। दिनांक 9 ते 15 ऑक्टोबर या राष्ट्रीय टपाल सप्ताहादरम्यान राजापूर पोस्ट कार्यालयात ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे। याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।